Good afternoon, everyone. Center of Excellence JJ Hospital welcomes all the participants for today's RDLS session. Today's topic is differentiated service delivery models, and the speaker is Dr. Sailee Rane. Dr. Sailee Rane is working as a medical officer for the ART Center at Sir JJ Hospital, Mumbai, for the last 4 years. We welcome you, ma'am, for today's session and request you to start the session. Thank you, Shweta, for that introduction. Good afternoon, everybody. Today I'm going to talk about differentiated service delivery models. Shweta, next. Okay. By the end of the discussion, we will be able to describe the differentiated service delivery models. Service delivery models, differentiated service delivery models काय काय आहेत ते आपण describe करू शकतो. Concept of patient-centric care, म्हणजे पेशंटच्या गरजेनुसार पेशंटला कसं केअर आपण प्रोव्हाइड करू शकतो ते बघू शकतो. What are the types of DSDM? Examples on different DSDM interventions जे ऑलरेडी आपल्या स्टेटमध्ये आहेत किंवा डिफरंट स्टेट्समध्ये जे आहेत त्याचे एक्झाम्पल्स. नेक्स्ट. Differentiated service delivery, an approach that simplifies and adapts HIV services to better serve the needs of PLHIV and optimize the available resources in health system. जे आपल्याकडे ऑलरेडी हेल्थ सिस्टम मध्ये अवेलेबल जे रिसोर्सेस आहेत त्याला सगळ्यात ऑप्टिमाइज्ड प्रकारे आपण यूज करून प्रत्येक पेशंटच्या गरजेनुसार त्यांना कसे सर्व्हिसेस देऊ शकतो. दॅट इज व्हॉट डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मीन्स. अप्रोच कॅन बी अप्लाइड टू प्रिव्हेन्शन, टेस्टिंग अँड ट्रीटमेंट. जे नुसतं HIV सेंटर ART सेंटरमध्ये ट्रीटमेंटसाठी नाही पण प्रिव्हेन्शन मध्ये किंवा टेस्टिंग मध्ये हे डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी यूज होऊ शकतात. आणि नुसतं HIV साठी नाही तर मल्टिपल डिसीजेस कॅन ऑल्सो बी ॲड्रेस्ड थ्रू दिस सर्व्हिसेस. नेक्स्ट. Differentiated service delivery is a person-centric approach to HIV prevention, testing and treatment. याच्या आधी आपण HIV डिसीज सेंट्रिक ट्रीटमेंट पेशंट्सना द्यायचो, ओनली रिलेटेड टू HIV. पण इथे आपण थोडंसं वेगळं होऊन पेशंट सेंट्रिक अप्रोच ठेवतोय HIV प्रिव्हेन्शन, ट्रीटमेंट आणि टेस्टिंग आणि ट्रीटमेंटसाठी. हे जे मुव्हिंग अवे फ्रॉम अ वन साइज फिट्स ऑल जे मॉडेल आहे, जे राईट हँड साइड मध्ये जे पिक्चर दिसतंय की सगळ्यांसाठी सेम एकाच टाईपची ट्रीटमेंट, हे जे मॉडेल आपण आधी यूज करायचो त्याच्या व्यतिरिक्त जाऊन आपण पेशंट्सना डिफरन्शिएट करून आपण त्यांना जी सर्व्हिसेस सगळ्यात उपयोगी पडणार आहेत त्याप्रमाणे आपण त्यांना सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न. फॉर एक्झाम्पल 100 पेशंट्स जर तुमच्या ओपीडी मध्ये असतील तर सगळ्या 100 पेशंट्सला सेम टाईपची ट्रीटमेंट ची गरज नसते. त्याच्यापैकी 10-15 लोक अशी असतात की ज्यांना जास्त केअर, काउन्सिलिंग, क्लिनिकल इव्हॅल्युएशन याची गरज असते, ज्याच्यासाठी आपल्याला जे स्टेबल पेशंट्स आहेत त्यांना वेगळ्या प्रकारचं अटेन्शन द्यावं लागतं. जे अनस्टेबल पेशंट्स आहेत त्यांना वेगळ्या प्रकारचं अटेन्शन द्यावं. सो DSD tailors HIV services to diverse group of people living with HIV while maintaining the principles of the public. आपल्याला प्रोग्रामच्या गाईडलाईन्स मध्ये राहूनच प्रत्येक पेशंट्सना त्यांच्या गरजेनुसार ट्रीटमेंट प्रोव्हाइड करायची आहे, विच दिस डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मॉडेल्स help us to do and optimize the patient. Next. Okay. Now these are the building blocks for differentiated service delivery for HIV. आता प्रत्येक क्लायंटला आपण हे जर 4 क्वेश्चन्स विचारले then we will be able to judge की त्या क्लायंटला कुठल्या टाईपची सर्व्हिसेस गरजेच्या आहेत. सो वी कॅन स्टार्ट विथ व्हॉट. आता प्रत्येक पेशंटला ART इनिशिएशन आणि रिफिलची गरज नसते किंवा क्लिनिक, काही लोकांना क्लिनिकल मॉनिटरिंगची जास्त गरज असते. एडहरन्स सपोर्ट, लॅबोरेटरिकल टेस्ट, opportunistic infection and their treatment, किंवा psychosocial support. So whenever a patient comes to you or a client comes to you, you can start with this first question is what does the client do. त्याच्यानंतर जेव्हा आपण ते आयडेंटिफाय करतो त्याच्यानंतर who is the appropriate person, कोण आहे त्याला appropriate person to give him the best care, whether it is a physician, clinical officer, nurses, pharmacist, a community health worker can help them also. Client or peer or family member can help them. So this is the next part of it. Who should provide the care for the patient?
नाव आफ्टर व्हॉट अँड हू, त्याला कुठे ट्रीटमेंट सगळ्यात जास्त उपयोगाची आहे, वेदर इट इज HIV क्लिनिक और अ हॉस्पिटल, प्रायमरी केअर क्लिनिक और अदर क्लिनिक, किंवा कम्युनिटीमध्ये त्याला ऑप्टिमल त्याच्या गरजेनुसार ट्रीटमेंट मिळू शकते किंवा घरी मिळू शकते. So that is the part which is where the patient can get their optimal treatment. आणि कधी, किती इंटरव्हलनी त्याला त्या सर्व्हिसेसची गरज आहे, मंथली आहे, एव्हरी 2 मंथली त्याला त्या सर्व्हिसेस दिले तर चालतात, एव्हरी 3 मंथली और एव्हरी 6 monthly. So these are the building blocks for the differentiated service delivery for HIV. Next. So this is the similar picture to the previous one. People living with HIV, जेव्हा आपण व्हॉट म्हणतो म्हणजे त्यांना कसली सर्व्हिसेस पाहिजे, विच इज सर्व्हिस इंटेन्सिटी. प्रत्येक पेशंटची सर्व्हिस इंटेन्सिटी वेगळी असते, प्रत्येक पेशंटच्या नीड्स त्यावेळेसच्या वेगळ्या असतात. ART इनिशिएशन आणि रिफिल किंवा क्लिनिकल मॉनिटरिंगची त्या पेशंटला त्या व्हिजिटला सगळ्यात जास्त एडरन्स सपोर्टची गरज आहे, काही लॅबोरेटरिकल टेस्ट करून घ्यायचे आहे, किंवा ट्रीटमेंट फॉर अपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन आहे, सायकोसोशल सपोर्ट आहे, हे सर्व्हिस इंटेन्सिटी मध्ये. त्याच्यानंतर हू, that is health worker cadre, which is who is providing this HIV services, whether it is a physician or a clinical officer or a nurse or a pharmacist, community health worker. So who is providing this service, where it is being provided, where are the services being provided? Either they are provided at a HIV clinic or a hospital, primary care clinic, kiva community, kiva ghari. When these services are provided, they are provided monthly, bi-monthly, 3 monthly or 6 monthly. So these have to be assessed for each and every PLHIV who is coming to your center. Next. Okay. हे जे DSD-1 model आहे, which is a description for the proposed transition from HIV focused DSD-1. जसं मी आधी म्हटलं की पहिला आपण फक्त त्या क्लायंटच्या HIV ट्रीटमेंट आणि HIV पार्ट बद्दलच फोकस्ड होतो. सो आता तो फोकस आपला थोडा चेंज होतोय DSD-2 मॉडेलवर, विच प्रोव्हाइड्स नॉट जस्ट HIV केअर, पण बाकीचे गोष्टी सुद्धा त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत आपण, विच आर नॉन कम्युनिकेबल डिसीजेसचं मॉनिटरिंग, त्याची ट्रीटमेंट किंवा फॅमिली प्लॅनिंग किंवा TB ट्रीटमेंट, TBचं स्क्रीनिंग, कॉन्टॅक्ट ट्रेसिंग, हे सगळं पण आपण त्या क्लायंटसाठी प्रोव्हाइड करतो, किंवा काही दुसऱ्या याची त्यांना गरज असेल, सर्व्हिसेस, सायकोसोशल सपोर्ट असेल, किंवा की पॉप्युलेशनला काही दुसरा सपोर्ट असेल. सो वी आर ऑल्सो प्रोव्हाइडिंग दॅट. So DSD-2 is inclusive of additional chronic care services for PLHIV such as TB, family planning, NCDs and others. Next. Okay. Now, who should be offered differentiated care? So this is आपण प्रत्येक पेशंटच्या गरजेनुसार त्याला सर्व्हिसेस देण्याचा प्रयत्न करतो, पण ते हॅपहॅझार्डली नाही करू शकत. सो वी नीड सम काइंड ऑफ गाईडन्स. So national operational guidelines मधला हा chapter 4 is specifically for patient-centric differentiated care and packages for retention. हे सगळं आपण मेनली आपल्या सगळ्या PLHIVs ना नॅशनल प्रोग्राम मध्ये रिटेन करण्यासाठी करतो, सो दॅट दे कॅन हॅव an optimal treatment for HIV. Next. Okay, so before we move on to कुठले कुठले आपले DSD मॉडेल आहेत, त्याच्यासाठी आधी आपल्याला फाइंड आउट करायला लागेल की आपले लॉसेस कुठे होत आहेत, वेअर आर वी लुझिंग पेशंट्स फ्रॉम आर. ओके, सो स्टेज 1 इज डायग्नोसिस ऑफ HIV टू एनरोलमेंट इन केअर. FICTC किंवा ICTC मधनं जेव्हा पेशंट ART पर्यंत पोहोचत नाही, तिथे एक लॉस होतो. Stage 2, enrollment in HIV care at the ART center to ART initiation. Enrollment झाल्यानंतर इनिशिएशन पर्यंत जो टाइम पिरियड जातो त्याच्यामध्ये काही लॉसेस होतात. Stage 3 is any time during the course of ART. म्हणजे एकदा ART इनिशिएट केल्यानंतर तो जेव्हा आपल्या ART सेंटरच्या पूलमध्ये येतो, त्याच्यानंतर जे लॉसेस होतात, विच कॅन बी अनफॉर्च्युनेटली ड्यू टू डेथ्स किंवा ART LFUs जे आपले होतात.
अँड LFU ट्रॅकिंगनी आपण काही लॉस टू फॉलोअप पेशंट्सना ART कॅस्केडमध्ये परत घेऊन येतो. सो जिथे बऱ्यापैकी आपले जे रॅपिड इनिशिएशन आहे किंवा सेम डे इनिशिएशन आहे, विदिन 7 days ऑफ HIV डायग्नोसिस जे इनिशिएशन आहे, त्याच्यामुळे ART एनरोलमेंट इन HIV केअर ऍट द ART सेंटर अँड ART इनिशिएशन मधला जो लॉस आहे तो बऱ्यापैकी कमी झाला आहे. नेक्स्ट, retention is said to be a 2 steps forward, 1 step back. PLHIV vulnerable for LFU is in the first 3 to 6 months. जर आपण आपापल्या सेंटर्सचा जर डेटा बघितला तर बरेच पेशंट आपल्याला असे आढळतात की पहिल्या 3 ते 6 महिन्यातच LFUचं प्रमाण जास्त आहे. तिथे मेजर कॉजेस आहेत की काही साईड इफेक्ट्स असू शकतात ARV ड्रग्सचे, पण आता TLD चालू केल्यानंतर बरेचसे शॉर्ट टर्म साईड इफेक्ट्स एवढे होत नाही जे आपल्याला TLEनी बघायला मिळायचे, गिडीनेस वगैरे. त्याच्यानंतर सायकोसोशल इश्यूज आहेत काही जे आयडेंटिफाय होत नाही, विच इज ऑल्सो अन इम्पॉर्टंट कॉज फॉर LFU इन द फर्स्ट 3 to 6 months. देन देर आर गॅप्स इन प्रिपेअर्डनेस काउन्सिलिंग. हे प्रिपेअर्डनेस काउन्सिलिंग जे आहे विच इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फॉर लॉंग टर्म रिटेन्शन ऑफ द पेशंट्स. Preparedness counseling should ideally start with post-test counseling itself. Post-test counseling पासूनच त्या पेशंटचं प्रिपेअर्डनेस काउन्सिलिंग चालू झालं पाहिजे. आणि आता रॅपिड इनिशिएशन चालू झाल्यानंतर आपल्याला बऱ्याचशा काउन्सिलर्सना वेळ मिळत नाही की प्रिपेअर्डनेस काउन्सिलिंग करायला. सो preparedness counseling is not just when you before starting ART, it also continues even after starting ART in first 3 to 6 months. त्या पेशंटला जरी ART चालू झाली असेल तरी पुढचे 3 ते 4 महिने त्याचं प्रिपेअर्डनेसवरच आपण जास्त फोकस केला पाहिजे, सो दॅट द लॉंग टर्म रिटेन्शन जे आहे पेशंटचं ते चांगलं राहणार. इट इज पॉसिबल टू आयडेंटिफाय प्रोबेबल LFUs अँड काउन्सिल देम ॲडिक्वेटली. आता जे मी म्हणाले पहिल्या 3 to 6 months मध्ये जे LFUs आपले होत आहेत त्या पेशंट्सना आयडेंटिफाय करू शकतो आपण फर्स्ट 2-3 months मध्येच की बाबा हे प्रोबेबल LFUs आपले होऊ शकतात. जसे की मायग्रेंट पेशंट्स आहेत, काही फुटपाथ पेशंट्स आहेत किंवा काही की पॉप्युलेशनचे पेशंट्स आहेत, एडॉलसन्स आहेत. हे जे आहे ज्यांना स्पेशल काउन्सिलिंगची गरज आहे, ज्यांचे इश्यूज आणि बॅरियर्स जनरल पॉप्युलेशन पेक्षा थोडे वेगळे आहेत, सो त्या पेशंट्स वरती आपल्याला जास्त फोकस करण्याची गरज आहे. आणि हे जे डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मॉडेल्स आहेत जे स्पेसिफिकली फॉर स्टेबल पेशंट्स साठी आपण जे अप्लाय करतो, दॅट गिव्स अस अ ample period of time to focus on these patients who need our counseling and who needs our attention a little bit more. Next. Okay, framework for patient-centered differentiated care. आता आपल्याकडे हे 3 प्रकारचे पेशंट्स येतात. रॅपिड ART अँड अर्ली केस मॅनेजमेंट, म्हणजे जे आपले नवीन पेशंट्स आहेत, वी नीड टू स्टार्ट देम ऑन ART. इंटेन्सिव्ह फॉलोअप अँड अर्ली ट्रॅकिंग अँड ट्रेसिंग फॉर मिस्ड अपॉइंटमेंट. दिस इज आर अर्ली रिटेन्शन. म्हणजे जे पेशंट्स काही वेळेला बऱ्याच वेळेला मिस अपॉइंटमेंट्स असतात 2-3 महिने, त्याच्यानंतर मग ते मिस 1, मिस 2. सो जे जर आपण त्याचं अर्ली ट्रॅकिंग आणि ट्रेसिंग केलं त्या पेशंटचं, तर आपले हे लॉंग टर्म LFUs जे आहेत ते कमी होतात. डिफरन्शिएटेड केअर टू डिक्रीज बॅरियर्स. आता हे जे लॉंग टर्म रिटेन्शनसाठी इम्पॉर्टंट आहे, जे वेगवेगळ्या बॅरियर्स कमी करण्यासाठी आपल्याला ते बॅरियर्स आधी आयडेंटिफाय केले फॉर लॉंग टर्म रिटेन्शन. नेक्स्ट. Okay, now patient-centric services across the treatment cascade. आता as per the treatment given at ART center, आपण त्या पेशंटचं प्रत्येक पेशंटला आपण या 3 पॅकेजेस मध्ये डिवाइड केलेलं आहे. जेव्हा पण पेशंट आपल्याकडे एनरोल होतो HIV केअरमध्ये, तेव्हा आपण पॅकेज A आहे, पॅकेज B आहे आणि पॅकेज C आहे. सो जेव्हा आपण नवीन जे पेशंट्स आहेत ते पॅकेज A मध्ये येतात. Patients, all PLHIV newly registered in HIV care until 6 months of ART initiation. हे आपले सगळे नवीन पेशंट्स आहेत. A+ are the PLHIV with
ऍडव्हान्स्ड HIV डिसीज. ऍडव्हान्स HIV डिसीज मध्ये काय काय क्रायटेरिया आहेत? CD4 less than 200, then children less than 5 years of age, and WHO stage 3 and stage 4 clinical infections, opportunistic infections. So these come under package A+. Preferably A आणि A+ चा जो काउन्सिलर आहे त्यांनी त्यांचं फॉलोअप पूर्ण 6 months एकाच काउन्सिलरनी घेतलेलं जास्त फायदेशीर आहे, कारण मग त्यांचे जे इश्यूज आहेत ते ऍड्रेस करणं पण सोपं जातं, त्यांना ट्रॅकिंग आणि ट्रेस करणं पण सोपं जातं, जोपर्यंत त्यांचा फर्स्ट व्हायरल लोड होत नाही, जो आपण 6 महिन्यांनी करून घेतो. So after the VL testing is done at 6 months, these all patients are divided into 2 groups. जर व्हायरोलॉजिकली अनसप्रेस्ड असेल तर तो पॅकेज सी मध्ये आपण क्लासिफाय करतो, आणि जर तो व्हायरोलॉजिकली सप्रेस्ड असेल ज्याला आपण स्टेबल म्हणतो तो जातो पॅकेज बी मध्ये. नेक्स्ट. ओके, आता पॅकेज A+, B आणि C ह्यांना आपण काय काय सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो हे आपल्या गाईडलाईन्स मध्ये सुद्धा दिलेलं आहे. सो पॅकेज ए मध्ये आपलं प्रिपेअर्डनेस काउन्सिलिंग येतं, ऍड्रेस व्हेरिफिकेशन, आयडेंटिफिकेशन ऑफ अ केअर गिव्हर विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर TB स्क्रीनिंग आहे, IPT रॅपिड ART इनिशिएशन, IPT CPT इफ एलिजिबल त्यांचं IPT CPT चालू करणं आहे, किंवा केस मॅनेजमेंट, इंटेन्सिव्ह फॉलोअप फॉर 6 months विथ ट्रॅकिंग अँड ट्रेसिंग. जे आपण 15 डेजनी ज्या पेशंट्सना आपण कॉल करतो फॉर फर्स्ट 3 months आणि नंतर एव्हरी मंथली टिल 6 months, हे आहे इंटेन्सिव्ह फॉलोअप विथ ट्रॅकिंग अँड ट्रेसिंग. त्याच्यानंतर त्याचा व्हायरल लोड करून घेतो 6 months. Then again, an important part of package A is इंडेक्स टेस्टिंग रेफरन्स. जे त्या पेशंटचे इंडेक्सेस आहेत, म्हणजे स्पाउसेस म्हणा, चिल्ड्रन म्हणा, पेरेंट्स म्हणा, किंवा सिबलिंग्स म्हणा इन केस ऑफ चिल्ड्रन, त्यांचं जे टेस्टिंग आहे ते सुद्धा आपण पॅकेज ए मध्ये त्यांना काउन्सिलिंग करतो की त्यांचे इंडेक्सेस सुद्धा टेस्टिंग करून घ्यायचं. पेशंट सेंट्रिक पॅकेजेस पर्टिक्युलरली फॉर स्पेशल पॉप्युलेशन, जसे की म्हटलं मी केपीज आहे, अडॉलसंट्स आहे, चिल्ड्रन आहे, प्रेग्नेंट वुमेन आहे, यांना त्यांच्या ह्याच्याप्रमाणे स्पेशल काउन्सिलिंग लागतं. फॉर एक्झाम्पल प्रेग्नेंट वुमेन आहे, तिला नुसतं ART इम्पॉर्टन्स जस्ट फॉर हर हेल्थ, तिच्याच फक्त ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट नाहीये, तर बाळाला होऊ नये म्हणून सुद्धा ART किती इम्पॉर्टंट आहे समजवणं गरजेचं आहे. तिचे व्हायरल लोड कधी कधी करून घेणार ते तिला सांगणं गरजेचं आहे. 6 महिन्यांनी, देन विदिन 32 to 34 weeks करून घेणं गरजेचं आहे व्हायरल लोड. त्याच्यानंतर एकदा बाळ जन्माला आलं की बाळाला ARV प्रोफिलॅक्सिस जे आपण म्हणतो ते म्हणजे काय, ते कशासाठी दिलं जातं बाळाला, ब्रेस्ट फीडिंग काउन्सिलिंग, हे सगळं करणं गरजेचं आहे. तिला PPTCT प्रोग्राम मध्ये एनरोल करून घेणं गरजेचं. सो दीज आर ऑल द सर्व्हिसेस दॅट वी गिव्ह इन पॅकेज ए. पॅकेज A+ मध्ये जे ऍडव्हान्स डिसीज वाले आहेत, ऍडव्हान्स HIV डिसीज मध्ये येतात, त्यांचं क्लिनिकल मॉनिटरिंग किंवा त्यांचं फॉरेस्ट स्क्रीनिंग, त्यांचं TB रूल आउट करून घेणं, हे सगळं दर व्हिजिटला करणं गरजेचं आहे. PLHIV ऑन ART मोर दॅन 6 months. आता जे पॅकेज बी वाले आहेत, जिथे आपल्याला हे डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मॉडेल्स अप्लाय करता येणार, त्याच्यामध्ये ते मॉडेल्स आर एक्झाम्पल्स आर मल्टीमंथ ART इनिशिएशन, त्याच्यानंतर मल्टीमंथ ART, डिसेंट्रलाइज्ड ART म्हणजे लिंक्ड ART सेंटर्स आहेत, किंवा को-लोकेटेड ART आहे, त्यांच्या जवळपासचं जे ART सेंटर आहे तिथे ट्रान्सफर करून देणं. देन OST साइट्स आहेत, ओपिओइड सबस्टिट्यूशन थेरपी जे साइट्स आहेत फॉर ड्रग एडिक्ट, तिकडे आपण त्यांना ART प्रोव्हाइड करू शकतो. किंवा TI चे साइट्स आहेत, CSC कम्युनिटी ART रिफिल ग्रुप्स आहेत, जिथे आपण त्यांना ART प्रोव्हाइड करू शकतो आणि बाकीचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकतो. त्यांना हेही सांगणं गरजेचं आहे किंवा एज्युकेट करणे गरजेचं आहे की कधी कधी त्यांचा रुटीन व्हायरल लोड झाला पाहिजे. जे पॅकेज सी वाले पेशंट्स आहेत, जे हु आर व्हायरोलॉजिकली अनसप्रेस्ड, सो व्हायरल लोड टेस्टिंग अँड युटिलायझेशन, व्हायरल लोड म्हणजे काय आणि त्याचा रिपोर्ट जो हाय आला आहे तो समजावणं त्यांना आधी स्टार्टिंग ऑफ BSc गरजेचं आहे. मग त्यांचा एनहान्स ऍडहरन्स काउन्सिलिंग,
मग जे स्पेशल आपलं पॉप्युलेशन आहेत केपी एडॉलसंट चिल्ड्रन त्यांचे जे स्पेसिफिक बॅरियर्स आहेत ज्याच्यामुळे त्यांचा एडरन्स सफरिंग किंवा मायग्रंट पॉप्युलेशन आहे जे एआरटी सेंटरला येऊ शकतच नाहीये दर महिन्याला त्या पेशंटना सुद्धा आपण मल्टीमंथ देऊ शकतो provided that patient is followed up every monthly at least over the telephonic conversation telephonic ESC करू शकतो की बाबा त्याच्यामुळे जर एडरन्स सफर होत असेल आणि जर व्हायरल लोड वाढला असेल सो वी कॅन ऍड्रेस दॅट ऑल्सो केस मॅनेजमेंट अप्रोच फॉर फोकस्ड अँड इंडिव्हिज्युअलाइज्ड केअर फॉर PLHIV सच एज मंथली फोन चेक इन्स जे मी म्हटलं मंथली जर तो पेशंट इथपर्यंत पोहोचू शकत नाहीये तर आपण ESC ओव्हर द फोन करू शकतो रिमाइंडर्स पिअर सपोर्ट जे ART सेंटरमध्ये जे पेशंट्स आहेत किंवा आपले CCs आहेत यू कॅन प्रोव्हाइड अ पिअर सपोर्ट होम व्हिजिट्स करू शकतो CSC चे ORWs आहेत आणि काही मुंबई डिस्ट्रिक्टमध्ये तर ART सेंटर्सचे पण ORWs आहेत जे होम व्हिजिट्स करू शकतो particularly for the PLHIV who return to care after being missed or LFU. जी लोक सारखी मिस आणि LFU होत आहेत त्यांच्यासाठी त्यांना काही स्पेसिफिक आपण केअर देऊ शकतो का त्यांचे जे बॅरियर्स आहेत ज्याच्यामुळे ते सारखे मिस आणि LFU होत आहेत ते फाइंड आउट करून त्याचं काही सोल्युशन काढू शकतो ट्रॅकिंग अँड ट्रेसिंग फॉर मिस्ड अपॉइंटमेंट जो 48 hours मध्ये आपण जो कॉल करतो for patients who have missed their appointments, which is also very important. Advanced disease management, again, package C मध्ये तेही पेशंट्स येतात ज्यांचा व्हायरल लोड सप्रेस्ड आहे but they are suffering from some WHO clinical stage 3 or 4 disease. So that also has to be monitored very regularly. Next. Okay, package A. Services for PLHIV newly registered in HIV care until 6 months after initiation. त्याच्यामध्ये जसं म्हटलं preparedness counseling with focus on identifying individual likely to become LFU, address verification, identification of a caregiver, symptom screening for TB and other OIs, rapid ART initiation, prophylaxis, CPT, IPT, case management, intensive follow-up for 6 months with tracking and tracing, viral load testing and utilization after of those PLHIV on ART for 6 months. हे सगळं पॅकेज A मध्ये आपण करतो. नेक्स्ट. ओके, नाउ पॅकेज A, व्हाईट कार्ड्स ऑफ दिस PLHIV. या पॅकेजेसला आपण काही कलर्स दिलेले आहेत जसं पॅकेज A ला आपण त्यांच्या व्हाईट कार्ड्सला येलो स्टिकर लावतो आणि त्याच्यावर आयदर A किंवा A+ असं आपण त्यांना डिनोट करतो इन विच एव्हर कॅटेगरी दे फिट. टेलिफोनिक ट्रॅकिंग बाय ART सेंटर ते जे मी सांगितलं मगाशी एव्हरी 15 days फॉर द फर्स्ट 3 months अँड देन वन्स अ मंथ अप टू 6 months ऑफ ART इनिशिएशन. पहिल्या 3 महिन्यामध्ये दर 15 दिवसांनी आणि त्याच्यानंतर महिन्यातनं एकदा टू 6 months असं जे त्यांचं ट्रेसिंग आहे आणि ट्रॅकिंग आहे ते आपण ART सेंटरला केलं पाहिजे आणि preferably त्याच काउन्सिलरनी केलं पाहिजे who is looking after this A group. In case patients do not turn up, timely measures for tracking and retrieval should be done. म्हणजे फोन कॉलिंग किंवा CSC बरोबर आपण जी लिस्ट शेअर करतो एव्हरी वीकली ऑफ मिस अपॉइंटमेंट्स त्यांची हेल्प घेऊन त्यांना ट्रॅकिंग करू शकतो आणि परत ART प्रोग्राम मध्ये आणू शकतो. For PLHIV under package A+, please mention A+ on the yellow sticker. म्हणजे त्यांचं क्लिनिकल मॉनिटरिंग किंवा दुसरं काही त्यांचं मॉनिटरिंग आहे ते व्यवस्थित होऊ शकतं. नेक्स्ट. दिस इज अगेन सेम आफ्टर A+, त्याच्यानंतर 6 months झाल्यानंतर आपण त्याचा व्हायरल लोड करतो प्रोव्हाइडेड that their adherence in the last 3 consecutive months at least is above 95%. त्याच्यानंतर आपण त्याचा व्हायरल लोड करून घेतो. त्याच्यानुसार त्या व्हायरल लोडच्या रिपोर्टनुसार आपण त्याला आयदर व्हायरली सप्रेस्ड असतो तो पेशंट स्टेबल असतो म्हणून पॅकेज B मध्ये जातो किंवा व्हायरली अनसप्रेस्ड असतो तो पॅकेज C मध्ये जातो. ठीक आहे. नेक्स्ट. आता स्टेबल पेशंट जे आपण म्हणतो पॅकेज B वाले पेशंट ज्याला आपण ग्रीन स्टिकर लावतो ऑन आर व्हाईट कार्ड्स. तर आता काय क्रायटेरिया आहेत स्टेबल पेशंट्स? एडल्ट आणि एडॉलसंट मोर देन 10 years of age,
दे शुड बी ऑन ART फॉर एटलीस्ट 6 months. 6 महिने तरी त्यांनी ART घेतलेली हवी पाहिजे. नो ऍडव्हर्स इफेक्ट, त्यांना काही साईड इफेक्ट नाही असले पाहिजे ART. दुसरं कसलं ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन किंवा अनकंट्रोल्ड मेडिकल कंडिशन्स नाही असलं पाहिजे. सप्रेस्ड व्हायरल लोड, इन ऍब्सेन्स ऑफ व्हायरल लोड टेस्टिंग, जर व्हायरल लोड नसेल होत तर CD4 एटलीस्ट रायझिंग ट्रेंड मध्ये पाहिजे, मोर दॅन 200 पाहिजे, आणि त्यावेळेस आपण ऍडरन्स मोर दॅन 95% ओव्हर द लास्ट 3 consecutive months बघायला पाहिजे. These are the stable criteria for adult and adolescent. This is important, कारण आपण ह्या पेशंटला हे डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मॉडेल्स देणार आहोत किंवा ऑफर करणार आहोत. चिल्ड्रन मोर दॅन 2 years मध्ये ऑन ART फॉर 6 months पाहिजे, सप्रेस व्हायरल लोड पाहिजे, ट्रीटमेंट एडरन्स मोर दॅन 95% पाहिजे इन द लास्ट 3 months, ऑन द सेम रेजिमेंट, म्हणजे मागच्या 3 महिन्यात त्यांचा काही डोसेस ऍडजस्टमेंट नसतील झालेल्या किंवा फॉर्म्युलेशन काही चेंज झालेले नाही पाहिजे, विथ नो करंट इलनेस और मेडिकल कंडिशन इन्क्लुडिंग मालन्यूट्रिशन. मालन्यूट्रिशन खूप वेळा ओव्हरलुक होतं. वेट फॉर एज काढलं पाहिजे आपण, अँड इट शुड नॉट बी लेस दॅन 2 स्टँडर्ड डेव्हिएशन, जे स्टँडर्ड वेट आहे त्या एज ग्रुपसाठी, और वेट फॉर हाईट और लेंथ इज लेस दॅन 2 स्टँडर्ड डेव्हिएशन. सो मालन्यूट्रिशन साठी तुम्ही पीडियाट्रिक OPD मध्ये रेफर करू शकता इफ यू आर नॉट एबल टू. So that should not be overlooked. Definition of stable patients shall be applicable for patients on ART, on any ART regimen. Whether it is first line वर असू दे patient, second line वर असू दे, third line वर असू दे, जर तो या स्टेबल क्रायटेरिया मध्ये फिट होतोय, then he is stable. But this definition shall be applicable across various differentiated care models like multi-model. म्हणून म्हटलं हे स्टेबल क्रायटेरिया आपल्याला माहिती पाहिजे, कारण हे जे डिफरन्शिएटेड केअर मॉडेल्स आहेत जसं मल्टीमड, डिसेंट्रलायझेशन, कम्युनिटी बेस्ड डिस्पेन्सेशन, या लोकांना आपण ऑफर करतो. बेनिफिट्स फॉर MMD may also be extended to patients availing services at LSC and LSC plus center. तर जिथे जिथे LSCs आहेत, LSC सुद्धा MMD देऊ शकतात जर पेशंट स्टेबल असेल. PLHIV ऑन TB प्रिव्हेंटिव्ह थेरपी, ज्यांना आपण IPT देतो किंवा TPT देतो, ज्यांनी 3 महिने IPT वर कंप्लीट केलेले आहेत, also should be provided multi-month dispensation if they are fulfilling the stable criteria. आणि त्यांना IPT चा पण काही साईड इफेक्ट नाही पाहिजे, नॉट जस्ट ART, IPT चे पण काही साईड इफेक्ट नाही. They should be provided after proper counseling. Next. Okay. Triaging of package B or C. Depending upon viral load चा criteria प्रमाणे the patient is either labeled as stable or unstable. ज्या nurses आहेत, staff nurses आहेत, will assess the PLHIV who have completed 6 months. The 6 months झाल्यानंतर जे viral load केल्यानंतर आपण त्या patientsना stable आणि unstable असं लावतो. PLHIV, children living with HIV who fulfill the criteria will be labeled as stable in green book and white card and should be triaged to package B. तसंच PLHIV who do not fulfill any of the above criteria is labeled as unstable in the green. Stable and unstable status are dynamic. म्हणजे काय की ते ever changing असतं. म्हणजे जर एक पेशंट आज जर अनस्टेबल आहे, EAC त्याचा संपलंय आणि व्हायरल लोड केला आणि तो व्हायरल लोड जर सप्रेस्ड आला, then that patient can become stable. So it is a dynamic state and which should be assessed at every visit. Every visit आपल्याला बघावा लागणार तो पेशंट आता स्टेबल आहे का अनस्टेबल, and should be assessed during every visit. Okay, next. Okay, now there's a question. After 6 months on ART, Mrs. X was tested for viral load. It was found to be TND. Which package of service will you provide her, and what services would you provide to her? So कोणी चॅट बॉक्स मध्ये लिहू शकेल का कुठल्या पॅकेज मध्ये जाणार या मॅडम? Anybody? Shweta, I am audible now? Yes, ma'am. Participants na mic access देता किरण sir? Okay, you can answer also.
Yeah, we are getting responses in the chat box, ma'am. It is package B. Okay. So what services would you provide to her? आता ती स्टेबल झाली आहे तर तिला आपण काय काय देऊ शकतो म्हणजे काय ऑफर करू शकतो की ते तिचं ART सेंटरला व्हिजिट कमी होईल किंवा तिला जास्त प्रेफरेबल पडेल अशा कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस आहेत ज्या आपण तिला प्रोव्हाइड करू शकतो येस MMD एनिथिंग एल्स येस लिंक ART सेंटरला आपण तिला लिंक करू शकतो किंवा काही कम्युनिटी ART रिफिल ग्रुप्स असतात जे आपण अशा पेशंटचे बनवू शकतो नेक्स्ट so as you guys rightly said she is in package B. PLHIV or stable should be considered for differentiated service delivery models like MMD, linked ART center, community based referrals. For all patients on first line ART, routine viral load testing should be done at 6 months, 12 months, and after ART initiation, and thereafter annually. I hope everybody knows this. This is standard guidelines. White cards of PLHIV under package B should be tagged green. And the sticker should be removable. Huh? This is important because just we mentioned, it's a dynamic stage. It can change as well. Okay, today. Stable patients get ARV for 3 months at a time and are required to come to ART center once in 3 months. Follow-up visit, reassess the stable criteria. जसं मी म्हटलं प्रत्येक विजिट जेव्हा पेशंटची होणार तेव्हा आपल्याला त्याचा स्टेबल क्रायटेरिया रिअसेस करायचा जर व्हायरल लोड CD4 टेस्ट असेल तर ते त्या ड्यू डेट प्रमाणे त्यांचं करून घेणं गरजेचं आहे. If an MMD patient do not turn up for drug pickup, then a call should be made within 48 hours. 48 hours मध्ये त्यांना एक कॉल केला पाहिजे for missed appointment. List should be shared with CSC for home visit by the end of the week. त्या वीक मधले जे काही मिस पेशंट्स आहेत त्यांची लेवल ऑफ मिस LFU shall be same as per existing criteria. Okay. So next, आता community ART refill groups, which are called CARs. Okay, CARs are self-forming groups of stable PLHIV from the same geographical area. For example, adolescents only or family units or community groups, networks or member of a specific population म्हणजे जसे FSWs आहेत, MSNs आहेत असे जे की पॉप्युलेशन्स आहेत त्यांचा बनवू शकतो किंवा इव्हन सिनियर सिटीजनचा ग्रुप बनवू शकतो सेम जॉग्राफिकल एरियामध्ये राहणारे पाहिजे सो दॅट मॅनेज्ड अँड फॅसिलिटेटेड बाय PLHIV themselves. कम्युनिटी मेंबर्स पियर्स किंवा PLHIV नेटवर्क्स जे आहेत CSC, TI NGOs हे त्यांना ते ग्रुप मॅनेज करायला मदत करू शकतात किंवा फॅसिलिटेट करू शकतात. These groups are formally registered at ART center along with details of the focal person and all the group members. राईट साइडला तुम्हाला दिसेल एक एक्झाम्पल दिलंय कम्युनिटी ART रिफिल ग्रुपचं जिथे नाव दिलंय त्या ग्रुपचं त्याच्यानंतर त्याचा केअरटेकर कोण आहे ग्रुप लीडर कोण आहे इथे 2 ग्रुप लीडर्स अपॉइंट केलेले आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स काय आहेत होम इन्स्टिट्यूटचा मोबाईल नंबर काय आहे ऍड्रेस काय आहे त्याच्यानंतर नेम ऑफ द काउन्सिलर ज्याच्या अंडर हा पार ग्रुप रजिस्टर्ड आहे त्याचे डिटेल्स दिलेत ऍज वेल एज प्रत्येक पेशंटचा ऑन ART नंबर त्याचा काय ड्रग चालू आहे त्याची व्हिजिट डेट काय आहे त्याची नेक्स्ट ड्यू डेट काय आहे त्याचं सुद्धा प्रॉपर रेकॉर्डिंग बनवून ठेवलेलं आहे जे की व्हाईट कार्ड मध्ये सुद्धा आपल्याला अपडेट करता येईल पुढे नेक्स्ट ओके so this is a standard operating procedures for CAR model identification of a group by ART counselor so हे जे आयडेंटिफिकेशन ऑफ ग्रुप आहे प्रेफरेबली जॉग्राफिकल एरियामध्ये एकाच एरियामध्ये राहणाऱ्या लोकांचा ग्रुप स्टेबल पेशंटचा ग्रुप ART काउन्सिलरनी रेकॉग्नाइज केला पाहिजे आयडेंटिफाय केला पाहिजे त्याच्यामधला एक फोकल पर्सन आयडेंटिफाय केलं पाहिजे 1 person by rotation collects the medicine असं जरुरी नाही की तो फोकल पर्सनच आला पाहिजे प्रत्येक जर आता 9 लोकांचा 10 लोकांचा असेल तर प्रत्येक व्हिजिटला एक जण अल्टरनेट पर्सन कोणीतरी रोटेशननी मेडिसिन्स कलेक्ट करायला आले जो कोणी मेडिसिन्स कलेक्ट करायला येणार आहे त्या पर्सनला
बाकीच्या मेंबर्स बद्दलचं फोरेस्ट सिम्पटम्स, त्यांना त्या बाकीच्या मेंबर्सना काही सिम्पटम्स आहेत किंवा अदर काही इन्फॉर्मेशन आहे की दुसरा कुठला आजार आहे किंवा दुसरा कुठल्या कंप्लेंट्स आहेत, त्या पेशंटनी काउन्सिलरला इन्फॉर्म केले पाहिजेत. काउन्सिलर शुड अपडेट द रेकॉर्ड्स म्हणजे व्हाईट कार्ड्स, ग्रीन बुक्स, visit by each member alternate at least once in 6 months. प्रत्येक मेंबरनी ऍटलीस्ट 6 महिन्यातनं एकदा तरी त्या ग्रुपमधला व्हिजिट झाली पाहिजे. आणि स्पेशली त्या मेंबर्सनी त्या महिन्यात व्हिजिट केली पाहिजे जेव्हा त्यांचा CD4 व्हायरल लोड ड्यू असतो. त्याची इन्फॉर्मेशन त्या काउन्सिलरनी त्या फोकल पर्सनला किंवा जो पर्सन त्यांच्या त्या महिन्याला मेडिसिन्स कलेक्ट करायला येणार आहे त्या मेंबरना सेन्सिटाईज काउन्सिलरनी केलं पाहिजे की नेक्स्ट व्हिजिट मध्ये या व्यक्तीचा व्हायरल लोड आहे किंवा CD4 आहे किंवा रुटीन इन्व्हेस्टिगेशन. ओके. आणि फॉलोअप मेकॅनिझम बाय ART सेंटर शुड बी डन. कॉलिंग ऍक्टिव्हिटी करू शकतो जर मिस झाले कोणाचे अपॉइंटमेंट. पुढे सो रिस्पॉन्सिबिलिटीज काय काय आहेत, फोकल पर्सनच्या रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत आणि मेंबर्सच्या काय. फोकल पर्सनच्या रिस्पॉन्सिबिलिटीज टाइमली ART पिकअप अँड रिफिल, मॉनिटरिंग एडहरन्स अँड फोरेस्ट सिम्पटम्स. जे बाकीचे मेंबर्स आहेत ज्यांच्या वतीने ते गोळ्या घ्यायला येणार आहेत त्यांचा एडहरन्स कसा आहे किंवा त्यांना काही फोरेस्ट सिम्पटम्स आहेत का, आणि जर असतील किंवा दुसरे काही कंप्लेंट्स असतील तर त्या व्यक्तीला ART सेंटरला घेऊन येण्याची रिस्पॉन्सिबिलिटी पण त्या फोकल पर्सनची आहे. रेफरन्स फॉर OIs, ऍडव्हर्स इफेक्ट्स, अँटीनेटल, प्रीनेटल केअर, एन्श्युअर टाइमली विजिट्स ऑफ द मेंबर्स. बाकीचे जे मेंबर्स आहेत जसं म्हटलं रोटेशननी प्रत्येक जणांनी यायचंय, त्याचं ते होतंय का नाही बघणं सुद्धा फोकल पर्सनची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तर मेंबर्सची रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे, मेंबर्सची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की गुड एडहरन्स मेंटेन करणं, ग्रुप मीटिंग्स जेव्हा असतील तेव्हा त्या अटेंड करणं, विजिट द ART सेंटर ॲज पर शेड्यूल. ज्यावेळेस त्यांचा टर्न असेल त्यावेळेस ART सेंटरला व्हिजिट करणं, इन्फॉर्म द फोकल पर्सन ऑफ एनी कन्सर्न्स. जर काही त्यांना त्रास असेल किंवा दुसरे काही इश्यूज त्यांना डिस्कस करायचे तर ते फोकल पर्सनला सांगणं गरजेचं आहे. ओके, नेक्स्ट. नाव पॅकेज सर्व्हिसेस फॉर रिटेन्शन अँड केअर ऑफ अनस्टेबल PLH. अनस्टेबल म्हणजे ज्यांचा व्हायरल लोड हू आर व्हायरोलॉजिकली अनसप्रेस्ड. ओके, त्यांना स्टेपअप काउन्सिलिंग अँड रिपीट व्हायरल लोड आफ्टर 3 months. स्टेपअप काउन्सिलिंग ज्याला आपण एन्हान्स एडहरन्स काउन्सिलिंग पण म्हणतो, ज्याच्यामध्ये त्यांचे बॅरियर्स टू एडहरन्स आपल्याला आयडेंटिफाय करणं गरजेचं आहे आणि त्याच्याप्रमाणे त्यांना इंटरव्हेन्शन देणं गरजेचं आहे. आणि एव्हरी व्हिजिट त्यांचे बॅरियर असेस करणं गरजेचं आहे. Repeat VL after 3 months only if the patient's adherence is really more than 95% in the consecutive 3 months of ESC. Okay. जर त्याच्यानंतरही जर व्हायरल लोड जास्त आला अँड द काउन्सिलर or the medical officer, even medical officer should get involved in ESC counseling, enhanced adherence counseling. पण बऱ्याच वेळा असं होतं की पेशंट्स ART सेंटरमध्ये सांगतात की बाबा गोळ्या घेतल्या आहेत, रिपीट व्हायरल लोडही होतो अँड वेन दे आर रिफर्ड टू ESASL, जेव्हा कधी मॅडम बोलतात, डॉक्टर प्रिया पाटील मॅडम पेशंटशी बोलतात किंवा तेव्हा असं आढळतं की पेशंटच्या एडहरन्स मध्ये काही गॅप्स आहेत. अशा वेळेस मेडिकल ऑफिसर्स जे आहेत ART सेंटर्सचे त्यांनी सुद्धा या पेशंटचे जे अनसप्रेस पेशंट्स आहेत त्यांच्या एडहरन्स वरती लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या काउन्सिलिंग वरती लक्ष दिलं पाहिजे. त्याच्यानंतरही जर व्हायरल लोड इज अनसप्रेस्ड, रेफरल टू SASEP फॉर रिव्ह्यू फॉर सेकंड लाईन, थर्ड लाईन. केस मॅनेजमेंट इंडिव्हिज्युअलाइज्ड अप्रोच. जसं मी म्हटलं प्रत्येक पेशंटचे बॅरियर्स वेगळे असू शकतात वेगवेगळ्या पेशंटचे, त्याच्याप्रमाणे त्यांना इंडिव्हिज्युअलाइज ट्रीटमेंट प्लॅन बनवून घ्यायचा. ट्रॅकिंग अँड ट्रेसिंग ऑफ PLHIV विथ मिस्ड अपॉइंटमेंट्स टू इम्प्रूव्ह एडहरन्स. दिस इज सेम एव्हरीवेअर इन एव्हरी पॅकेज. ऍडव्हान्स डिसीज मॅनेजमेंट. जर पेशंटला काही WHO क्लिनिकल स्टेज 3-4 असेल तर त्याचं मॅनेजमेंट आणि ट्रीटमेंट सुद्धा गरजेची आहे. व्हाईट कार्ड्स ऑफ PLHIV अंडर पॅकेज C शुड बी अप्रोप्रिएटली टॅग. रेड टॅग किंवा ऑरेंज टॅग लावतात पॅकेज C ला. ओके, नेक्स्ट. मॅनेजमेंट ऑफ PLHIV विथ अनसप्रेस्ड व्हायरल लोड. हे आपलं
Line list of PL-HIV with unsuppressed BL should be generated on daily basis and should be shared with the counselors for package C. Mostly, a counselor is at most centers, one counselor is dedicated for unsuppressed patients. So त्या पेशंट त्या काउन्सिलरला इन्फॉर्म करणं की या वीक मध्ये एवढ्या लोकांचा व्हायरल लोड अनसप्रेस्ड आहे, हे वीकली बेसिसवर झालं पाहिजे. फॅसिलिटेड HIV टेस्टिंग आता त्या काउन्सिलरची जबाबदारी आहे की बाबा पेशंटचा एनहान्स अदरन्स काउन्सिलिंग केलं पाहिजे. दॅट इज मिनिमम 3 सेशन्स प्रेफरेबली बाय द सेम काउन्सिलर. त्याच्यासोबतच फॅसिलिटेट द टेस्टिंग of spouse, partner and children during ESC. फॅमिली जो कोणी केअर गिव्हर आहे त्याला सुद्धा त्याच्या एनहान्स अदरन्स काउन्सिलिंग मध्ये इन्व्हॉल्व्ह केलं पाहिजे. सो दॅट एक रिस्पॉन्सिबिलिटी त्यांच्यावर सुद्धा जाते फॉर मेंटेनिंग देअर अदरन्स. त्याच्याबरोबर दीज पेशंट्स आर एट अ हायर रिस्क टू ट्रान्समिट HIV टू देअर स्पाउसेस ऑर पार्टनर्स. सो त्यांचं टेस्टिंग करून घेणं त्या पिरियडमध्ये पण गरजेचं आहे. प्रिव्हेन्शन बद्दल काउन्सिलिंग करणं पण त्यांना त्या पिरियडमध्ये गरजेचं आहे. इफ नॉट एबल टू कम टू द ART सेंटर, जर 3 MMD दिलं असेल कदाचित आणि व्हायरल लोड जास्त आला असेल, टेलिफोनिक काउन्सिलिंग झाली पाहिजे विथ डॉक्युमेंटेशन. ज्या पेशंटकडे स्मार्टफोन्स आहेत त्यांच्या बरोबर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग पण होऊ शकते फॉर ESC. Then repeat viral load testing once the treatment adherence is more than 95% for 3 consecutive months, but make sure that their adherence is actually more than 95%. Timely SASEP referral and switch to SASEP, switch as per the SASEP recommendation. If PL-HIV is linked to some linked ART center and is unsuppressed, त्या नोडल सेंटरचा जो काउन्सिलर आहे त्याची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ART सेंटरला लवकरात लिंक ART सेंटरला लवकरात लवकर कळवणं की त्या पेशंटचं व्हायरल लोड अनसप्रेस. PL-HIV हु आर अनसप्रेस LSC मध्ये जर अनसप्रेस असेल पेशंट तर त्याचा ESC शुड बी डन ॲट LSC ओनली बाय LSC स्टाफ. If adherence reported more than 95% in each consecutive months, so PL-HIV should be referred for follow-up VL testing at the nodal center. Next, case management and individualized approach. Monthly phone call check-ins by counselors, किंवा SMS reminders, किंवा home visits by peer counseling, ORWs. हे जे individualized approach आहे त्याच्यामध्ये हे येतं peer counseling support for disclosure, stigma. Adolescent group मध्ये आता मिथवा मध्ये partial disclosure किंवा full disclosure हे काही गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत किंवा स्टिग्मा रिलेटेड काही पेशंटच्या काही गरजा असतील किंवा डिस्क्रिमिनेशन त्यांच्यासोबत काही झालं असेल ते ऍड्रेस करणं. जेंडर बेस्ड व्हायलन्स और इंटिमेट पार्टनर व्हायलन्स किंवा काही सायकोसोशल इश्यूज आहेत, डिप्रेशन आहे, सबस्टन्स अब्यूज आहे, त्याच्यासाठी त्यांना मदत करणं, विच इज इंडिव्हिज्युअलाइज्ड. PL-HIV who return to care after being missed or LFU should be provided a friendly and a welcoming environment. बऱ्याच वेळा त्या पेशंट्सना ब्लेम केलं जातं किंवा असं म्हटलं जातं आम्ही म्हणालो होतो ना कशाला सोडलंय, किंवा बऱ्याच वेळा असे जे पेशंट येतात ते काही OIS घेऊन येतात तेव्हा मग असं म्हटलं जातं की तुम्हाला सांगितलं होतं आधीच की ART सोडू नका, त्रास होईल. सो त्यांना आधीच त्या गोष्टीची जाणीव झालेली असते, बट आपण अजून आपल्याकडनं प्रेशर घालू नये. त्यांना एक फ्रेंडली आणि वेलकमिंग एन्व्हायरमेंट द्यावं की जेणेकरून इन फ्युचर ते पेशंट्स मिस आणि LFU होणार नाही आणि त्यांना बेस्ट केअर मिळू शकते. नेक्स्ट, differentiated care for unstable PL-HIV. The PL-HIV with poor adherence to ART, especially if the poor adherence is mainly due to the barrier that make routine visit challenging. म्हणजे तो पेशंट ART सेंटरला येऊ शकत नाही किंवा ART सेंटर खूप लांब आहे किंवा फायनान्शियल रिझन्स आहे किंवा नॉन अवेलेबिलिटी ऑफ अ केअर गिव्हर, जर वृद्ध कोणी आहे त्याला घेऊन येणार कोणी नाही, असे काही बॅरियर्स आहेत किंवा कन्फ्लिक्टिंग टाइम विथ वर्क और स्कूल शेड्यूल. तर अशा पेशंटला आयदर आपण त्यांच्या जवळच्या ART सेंटरला ट्रान्सफर देऊ शकतो किंवा जे लिंक ART सेंटर्स आहेत त्याला लिंक करू शकतो की ज्याने की त्यांचा ऍडहरन्स एनहान्स होईल किंवा सफर नाही होईल. हे केस टू केस बेसिसवरती डिसिजन घेऊ शकतो. इव्हन
तुम्ही त्यांना मल्टी मंथ सुद्धा देऊ शकता टू प्रोव्हाइड to provide medicines for 3 months so that their adherence is not affected, कारण ते दर महिन्याला ART सेंटरला नाही येऊ शकत. पण त्यांचं फॉलोअप सुद्धा तेवढंच रिगरसली झालं पाहिजे. कम्युनिटी बेस्ड साइट्स जे आहेत CSC किंवा TINGOs बरोबर जे LSCs आहेत मे बी प्रिफर्ड इन सच केस सिनारिओज, म्हणजे टार्गेटेड इंटरव्हेन्शन मध्ये जे FSW साठी काम करतात किंवा MSN साठी काम करतात किंवा TGs साठी जे NGO काम करतात त्या कम्युनिटी बेस्ड साइट्सला जर त्यांना ART प्रोव्हाइड झालं तर त्यांनाही बेनिफिट आहे. विथ फ्लेक्सिबिलिटी अँड ॲडिशनल सपोर्ट दे मे बी able to remain in care and on treatment and may benefit the most from DSD activities. Second, next. आता हे जे DSDM कॅटेगरीज आहेत त्या ग्रुप मॉडेल मध्ये डिवाइड केलेल्या आहेत आणि इंडिव्हिज्युअल मॉडेल्स मध्ये डिवाइड केलेले आहेत. ग्रुप मॉडेल मध्ये काही मॅनेज्ड बाय आयदर हेल्थ केअर वर्कर्स, जसं वेलकम बॅक क्लिनिक्स आहेत फॉर चिल्ड्रन, एडॉलसन्स अँड ॲडरन्स क्लब्स आहेत, काही एडॉलसंट ॲडरन्स क्लब्स आहेत. हे दीज आर ग्रुप मॉडेल मध्ये मॅनेज बाय हेल्थ केअर वर्कर्स. नाव मॅनेज बाय क्लायंट्स हे पण ग्रुप्स आहेत, पण जसे कम्युनिटी ART रिफिल ग्रुप आहे, जसं कार्ग आहे, फॅमिली सेंट्रिक केअर, स्टेप अप काउन्सिलिंग, कम्युनिटी क्लायंट लेड ART डिलिव्हरी आहे, जसं की TI साइट्स आहे. ओके, दीज आर मॅनेज बाय मेनली क्लायंट्स. नाव इंडिव्हिज्युअल मॉडेल्स जे आहेत बेस्ड ऑन फॅसिलिटीज, पण इंडिव्हिज्युअल याच्यासाठी इंडिव्हिज्युअल काइंड ऑफ पेशंटसाठी त्या आहेत, म्हणजे वन स्टॉप सेंटर फॉर ट्रान्सजेंडर और FSW, लिंक्ड ART सेंटर, और काही ऑर्फनेजेस मध्ये प्रोव्हाइड केले जाते सर्व्हिसेस. आणि दुसरं त्याच्यामध्ये आहे की नॉट बेस्ड ॲट फॅसिलिटीज, म्हणजे काही फिक्स्ड कम्युनिटी पॉइंट्स आहेत, म्हणजे चर्चेस आहेत किंवा रेल्वे स्टेशन्स आहेत. मोबाईल आउटरीच ART डिलिव्हरी आहे, बाईक इंटरव्हेन्शन, ज्याला बाईक इंटरव्हेन्शन असा हे आहे, मोबाईल आउटरीच ART डिलिव्हरी. होम डिलिव्हरीज आहेत, जे बऱ्याचशा या हे कोविड पिरियड मध्ये आपण बरेच इम्प्लिमेंटेशन याचं केलं. सो दॅट कॅन बी कंटिन्यूड इफ the patient gets benefit from that. Next, examples. Now these are the examples of different DSDM interventions. जसं मितवा आहे जे मुंबई डॅक्स मध्ये आहे इनिशिएटिव्ह फॉर एडॉलसंट लिव्हिंग विथ HIV. त्याच्यानंतर ऑप्टिमाइज डिसेंट्रलाइज ART डिलिव्हरी बेस्ड ऑन पेशंट्स रेसिडेन्स, अँड इनिशिएटिव्ह टू प्रिव्हेंट ट्रीटमेंट इंटरप्शन इन आंध्र प्रदेश. ओके, डिसेंट्रलाइज ART डिलिव्हरी आहे, पेशंट जिथे राहतात. ART सर्व्हिस डिलिव्हरी थ्रू की पॉप्युलेशन लिडरशिप फॉर डिसमॅन्टलिंग स्ट्रक्चरल बॅरियर्स टू HIV केअर, जसं FSW आहे, एक्सपिरियन्स फ्रॉम आंध्र प्रदेश. वेलकम बॅक क्लिनिक्स जे चिल्ड्रनसाठी, एडॉलसंटसाठी आहे, जिथे न्यूट्रिशन सुद्धा प्रोव्हाइड केलं जातं, त्यांचं इम्युनायझेशन स्टेटस मॉनिटर केलं जातं, त्यांचं बाकीचं जे ग्रोथ अँड डेव्हलपमेंट आहे ते सुद्धा काही ठिकाणी मॉनिटर केलं जातं, जसं आंध्र प्रदेशमध्ये लोक करतात. क्लोज इक्विटी गॅप्स अमंग चिल्ड्रन HIV हा एक इनिशिएटिव्ह आहे आंध्र प्रदेश. एनेबलिंग अँटी रेट्रोव्हायरल थेरपी ऍक्सेस इन सेंट्रल प्रिझन्स टू अवॉइड ट्रीटमेंट इंटरप्शन अँड HIV ट्रान्समिशन, हे आंध्र प्रदेशमध्ये, इव्हन मुंबईमध्ये आर्थर रोड, भायखळा जेलमध्ये आहेत चालू LSCs, काही लिंक्ड ART सेंटर्स आहेत, जिथे त्यांना त्या प्रिझनर्सना अनइंटरप्टेड ART सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात. रिटेन्शन अँड केअर जे कॉलिंग ऍक्टिव्हिटी आपण मुंबईमध्ये सुरू केलेलं आहे. वन स्टॉप सेंटर्स अँड हेल्थ ऑन बाईक, हे मणिपूर, नागालँड मध्ये, जिथे टेरेन डिफिकल्ट आहे, म्हणजे रोड्स थोडे डिफिकल्ट आहेत, जी लोक त्या सेंटर पर्यंत पोहोचू शकत नाही, तर त्यांना बाईक्स वरती हे सर्व्हिसेस प्रोव्हाइड केले जातात. मुंबईमध्ये अजूनही वेगवेगळ्या टाईपच्या LSCs आहेत, जसं मी म्हटलं आर्थर रोड जेलमध्ये, भायखळा जेलमध्ये, नागपाडा पोलीस हॉस्पिटलमध्ये आमची LSC आहे, किंवा अदिती विच इज अ TINGO मेनली फॉर FSW विच इज अटॅच टू MT अगरवाल मुलुंड ART सेंटर, किंवा बालवणी आहे जी BDPA अर्बन हेल्थ केअर सेंटर आहे, जिथे सुद्धा एक लिंक्ड ART सेंटर आहे विच इज लिंक टू
BDB ART सेंटर इन कांदिवली. त्याच्यानंतर एक जो कम्युनिटी ART रिफिल ग्रुप एक मुंबईमध्ये चालवला जातो, which contains patients which mainly live in Virar, that side area. ज्याच्यामध्ये काही BDBA चे पेशंट्स आहेत, काही नायरचे पेशंट्स आहेत. टोटल 19 जणांचा तो ग्रुप आहे, जिथे 7 पेशंट्स BDBA चे आहेत, 12 पेशंट नायरचे आहेत, जे सेम जॉग्राफिकल एरियामध्ये राहतात आणि ज्यांना ह्या क्रॅक मेडिसिन्स पोहोचवल्या जातात. बाकी कोणी आहे का महाराष्ट्रामध्ये जिथे असे काही DSDM चे इंटरव्हेन्शन चालवले जातात? who wants to mention anything? श्वेता, माईक ऍक्सेस जर देऊ शकलात कोणाला बोलायचं दिलाय असेल तर. मॅम, दिलाय. पार्टिसिपंट कॅन अनम्यूट. आणि तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे जिल्ह्यांमध्ये DSD मॉडेल्स असतील, प्रिझन मॉडेल आहे किंवा LACs आहेत, तुम्ही सांगू शकता. किंवा त्याच्यामध्ये तुम्ही काही इनोव्हेशन केलं आहे का? काही डिफरंट करण्याचा प्रयत्न केला आहे का, ज्याच्यामुळे पेशंट्सना जास्त बेनिफिट मिळतो? Okay. कोणाला काही क्वेश्चन्स आहेत का? श्वेता, एक स्टेबल पेशंट्स आणि ह्याचा क्रायटेरिया आपण परत नेक्स्ट स्लाइड. ओके, नाव ही स्लाइड मी मुद्दामून रिपीट केली आहे बिकॉज स्पेशल स्टेबल पेशंटचा क्रायटेरिया प्रत्येकाला माहिती असला पाहिजे, सो दॅट दिस डिफरन्शिएटेड सर्व्हिस डिलिव्हरी मॉडेल्स कॅन बी ऍप्टली इम्प्लिमेंटेड. सो वी नीड टू नो फर्स्ट की आपले स्टेबल पेशंट्स किती आहेत. ऍटलीस्ट प्रत्येकाच्या सेंटरवरती तुम्ही इव्हॅल्युएशन करा की तुमचे स्टेबल पेशंट्स किती आहेत आणि कितींना तुम्ही या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करू शकता. सो द ॲडल्ट, मी परत एकदा रिपीट करते, स्टेबल पेशंटचा क्रायटेरिया ॲडल्ट आणि ॲडॉलसंट मध्ये more than 10 years of age, on ART for at least 6 months, no adverse effects of ART, no current illness, opportunistic infection, medical condition, suppressed viral load. In absence of viral load monitoring, CD4 cells should be in the rising trend. CD4 count should be exceeding 200 cells per cubic millimeter, and adherence should be more than 95% consecutively over the last 3 months. In children more than 2 years of age, on ART for at least 6 months, suppressed viral load, treatment adherence of more than 95% in the each of the last 3 months, on the same ART regimen with no dose or formulation change for the last 3 months, with no current illness, medical condition, including malnutrition, which requires further management. Definition of stable patient shall be applicable for patients on ART, on any ART regimen, whether first, second, or third line, after being on that line of regimen for at least 6 months. This definition shall be applicable across various differentiated care models like multi-month dispensation, decentralized and community-based dispensation, such as LACs and CAR. Benefits of MMD may be also be extended to patients availing services at LAC and LAC plus, PLHIV on TB preventive therapy, who have completed 3 months on TPT, IPT 3 महिन्यांनी दिल्यानंतरही could also be provided benefits of service delivery models for stable PLHIV if fulfilling the above criteria. They should be provided for after proper counseling on adherence and adverse effects. Okay, next. I think this is the last slide. Thank you. Yeah, this is the triaging of PLHIV to package B or C again. Depending on
Depending upon the viral load, testing and other criteria, patient should be categorized either as stable or unstable. Nurse will assess PLHIV who have completed 6 months. PLHIV or CLHIV who fulfill the criteria will be labeled as stable in the green book and white card. PLHIV who do not fulfill any of the above criteria will be labeled as unstable in the green books as well as white card. Stable and unstable status are dynamic and should be assessed during every visit by the patient. आता हे जिथे जिथे DSDM मॉडेल्स आहेत तिथे तिथे कोणाला काही अडचणी येत आहेत का हे इम्प्लिमेंट करण्यासाठी काही अडथळे आहेत का जे यू वॉन्ट टू डिस्कस हिअर और मेन्शन हिअर anybody wants to mention any kind of difficulties while implementing this DSDM models? आता सध्या TLD नाही आणि मल्टीमन नाही देऊ शकत आहे दॅट इज ओके बट अदर देन दॅट anybody have any other questions? Yes. Ma'am, I don't think there are any questions. Maybe going forward, we could request DAX and SACs to maybe share the models and then ask the medical officers and the senior medical officers if they can, share the challenges or the different models that they have at district level. Yeah. Right. Thank you so that's much, what I ma'am. wanted to know की district level वरती काही आहेत का? थोडंसं SACs ना विचारावं लागेल मॅम ते Okay. प्लॅन आउट करता येईल. Okay. Right. Thank you so much, ma'am, for facilitating this session. Thank you you all so the much. participants for patient listening. We'll conclude the session now. Thank you, ma'am. Thank you.